नमस्कार, आपण पाहताय कोकणशाही चॅनल कोकणच्या समृद्धीचं। मी चिन्मय गोगळे। कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत। कम्प्युटरचे जुने पाठ एकत्र करून सावंतवाडी येथील बांदेकर फाईन आर्ट महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यानं प्रभू श्रीरामांचं चित्र साकारलंय। विष्णुप्रसाद सावंत असं त्याचं नाव आहे। त्यानं कीबोर्ड, मदरबोर्ड, प्रोसेसर आणि टोनर रॅमच्या सहाय्यानं हे चित्र साकारलंय। पेंडूर मोगर्णे येथे दुर्गमावळा प्रतिष्ठानच्या शोध मोहिमेत नवीन 12 कातळशिल्प सापडली आहेत। यातील काही कातळशिल्प प्राण्यांची तर काही हत्यारांची आहेत। कातळशिल्पांच्या संवर्धनाचं काम लवकरच हाती घेतलं जाईल असं दुर्गमावळा प्रतिष्ठानचे गणेश नाईक यांनी सांगितले। गाडी अडवून दांड्यानं मारहाण केल्याप्रकरणी देवगड पोलिसांनी लिंगडाळ येथील सचिन शेखर लोके याच्यावर गुन्हा दाखल केलाय। ही घटना 21 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास देवगड निपाणी महामार्गावर घडली। पांदा येथे एका वृद्धानं गळफास लावून आत्महत्या केल्याचं निदर्शनास आलंय। विठ्ठल नारायण ठाकर असं त्याचं नाव आहे। गेली अनेक वर्षे ते सामाजिक कार्यकर्ते गुलजार खान यांच्याकडे कामाला होते। गाठिवडे येथे सत्यमान गवस यांच्या फळबागायतीत टस्कर व त्याच्या पिलानं उच्छाद मांडला। एक माड उद्ध्वस्त केला, तसंच ग्रामस्थांवर चाल करून आला। ही घटना रविवारी दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास घडली। हत्तीच्या या वावरामुळे ग्रामस्थांमधील भय काही संपत नाहीये। आणि याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय। पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल आता सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका। धन्यवाद।